त्यामुळे मला विश्वास आहे की खडसे साहेब असं काही करणार नाही, त्यामुळे मला विश्वास आहे की खडसे साहेब असं काही करणार नाही. नुसती चर्चा आहे, सत्यात उतरपर्यंत ह्याच्यावर विश्वास ठेवण्याची गरज नाही. नमस्कार. कॅगनं ताशिरे ओढल्यानंतर ठाकरे सरकारनं फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवारच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावला आहे. जलयुक्त शिवारमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा ठपका कॅगच्या अहवालात ठेवण्यात आला होता. त्यानंतर ठाकरे सरकारनंही जलयुक्त शिवारमधील कथित भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचा निर्णय घेतला आहे. फडणवीस सरकारची महत्वाकांक्षी योजना चौकशीच्या फेऱ्यात अडकल्यानंतर अनेकांनी त्यावर टीका केली. मात्र भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी जलयुक्त शिवार योजनेची पाठराखण करत त्या फडणवीसांच्या मदतीला धावल्या आहेत. जलयुक्त शिवार योजना ही अत्यंत चांगली आणि लोकहिताची आहे. त्यांनी चौकशी लावावी की नाही हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र जलयुक्त शिवारची योजना ही लोकांनी राबवलेली योजना आहे असं पंकजा मुंडे त्यावेळी म्हणाल्या. तसेच गेल्या काही दिवसापासून खडसे पक्ष सोडणार असल्याची चर्चा आहे, त्यावरही पंकजा मुंडेंनी भाष्य केलंय. मला वाटत नाही की खडसे साहेबांविषयी अशा चर्चा करणं त्यांच्यासाठी न्यायकारक आहे. सतत त्यांच्या इमेजवर प्रश्न निर्माण करणं तर ते चुकीचं आहे. एकनाथ खडसे पक्ष सोडतील असं मला वाटत नाही, ही फक्त चर्चा आहे. जसा एखादा नेता पक्षात आला तर फायदा होतो, तसाच तो सोडून गेल्यावर नुकसानही होतं असंही पंकजादाय मुंडे यावेळी म्हणाल्या. त्या TV9 बोलत होत्या. आणि कोणताही व्यक्ती नसल्याने नुकसानच होत असतं संस्थेचं, त्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्याविषयी असा प्रश्न मुळात निर्माण केला पाहिजे. आता एकनाथ खडसे खरंच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत की या फक्त चर्चाच आहेत, की खरंच एकनाथ खडसे भाजप सोडतील? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आणि असेच अपडेट पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.